फळा आणि धाकटुलीच वाले येदो व्हडलो दुधी कित्याक केला तो फकत रोचणार देव My shirt is up, my pant is also down. Down you open, up you open. माका गॅरंटी असा ते सोडू एकदम बरे आणि तू त्याचा जेरो लायक होते माका फुल सॅनिटाईज केला पण एक वस्तू सॅनिटाईज केलो ना दुसरे तुझी